मित्रांनो, माझं नाव आहे स्वानंदी शरद सोनवणे. रामनवमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज मी तुम्हाला रामाचं एक छानसं भजन म्हणून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. परब्रह्मात आहे राम श्रीराम जय जय राम. सुखकारक आहे राम श्रीराम जय जय राम. सृष्टीचे आचलन राम श्रीराम जय जय राम. त्रिभुवन तारक आहे राम श्रीराम जय जय राम. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.